काही स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहिजे असतात. 3 वर्षांपूर्वी ह्याच रस्त्यांवर मी एक स्वप्न पाहिलं होतं. एक दिवस सुपर बाईक घेऊन ह्या रस्त्यांवर परत यायचं होतं. Ladies and gentlemen, you are not ready for this. Get ready. Ladies and gentlemen, you are still not ready for this. आठ दिवस, हजारो किलोमीटर आणि आयुष्यभर पुरतील अशा आठवणी. ये जगह पे मैं बोला था गिरी को कि गिरी सुपर बाइक लेके आना है कोकण में. देखा है ना तूने, यही वो जगह है.